बघ उद्या आमच्या इथे ना रक्तदान शिबिर आहे, तर उद्या आपल्याला रक्तदान करायला जायचं आहे. हे नको रे बाबा, मला लय भीती वाटते. ते एवढी मोठी सुई बीट टोचतात. नको नको, माझ्या चाळणी नाही होणार. अरे काय घाबरतो, आपण समाजाचं काही देणं लागतं, आपल्याला केलं पाहिजे. रक्तदान हे श्रेष्ठदान. दुसऱ्या दिवशी तेवढं रक्त घ्या, लय रक्त आहे आपल्याकडे. अहो एवढं नाही घेऊ शकतो. याला काय अर्थ आहे? द्या हात द्या पुढं. गट कोणतं तुमचं? शिंदेगड हा, ब्लड ग्रुप विचारलाय. बी पॉझिटिव्ह. असं बोला ना. जावा जावा. घ्या घ्या, पाहिजे तेवढं रक्त घ्या, 2-3 लिटर तरी काढा. बरं वाटतंय का? बरं वाटतंय का? पहिला बेशुद्ध पडलं वाटतं. ए इकडे, ह्यालाच घेऊन जाऊ सायन हॉस्पिटलला आता. आईला आता ह्यालाच रक्त चढवायला लागतं वाटतं. 2-3 लिटर देणार आता म्हणला.